वाह क्या बात है, क्या बात है, अप्रतिम. हा बाला डान्स सगळ्यांनी केला आणि अशोक शिंदे सर यांच्यासाठी जोरदार टाळा. बाला डान्स मध्ये त्यांनी राज दांड्या केला. नमस्कार, सुस्वागतम. कसे आहात सगळे, मजेत ना? आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, हसाय ना मंडळी, हसायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा घेऊन आलोय कोकण मधून तुमचा आवडता कार्यक्रम ज्याचं नाव आहे चला हवा उद्या महाराष्ट्र दौरा. तर मंडळी, कालच्या भागामध्ये माझे पती सौभाग्यवती या मालिकेचे सगळे कलाकार आमच्या या मंचावरती आलेले होते आणि त्यांना मी विनंती केली होती की उद्याच्याही भागात तुम्ही आमच्या बरोबर राहा. सगळ्यांचं आपण पुन्हा एकदा स्वागत करूया. वैभव सर तुमच्याकडे यायचं, खरं तर तुमच्या कोकणात आलो आहे आम्ही, तुम्ही इथलेच आहात. कोकणाबद्दलची तुमची एखादी आठवण आम्हाला सगळ्यांना ऐकायला आवडेल की काय दिलं या भूमीनं. ही माती आणि या मातीचं पाणी जर माझ्यात नसतं तर मी कलाकार इतका चांगला. तुम्ही जर बघितलं तर आतापर्यंत जी जी माणसं कोकणातून मुंबईत गेलेली आहेत किंवा ज्यांना काही कर्तृत्व गाजवायचं आहे असं म्हणून बाहेर गेलेली आहेत ती सगळी माणसं मोठी झालेली आहेत. आणि म्हणून मला वाटतं की हा आमच्या मातीचा गुण आहे, हा आमच्या पाण्याचा गुण आहे आणि इथल्या लोकांचं प्रेम आहे जाणाऱ्या माणसासाठी की तू जा पुढे, आम्ही आहोत पाठीमागे तुझ्या पाठीशी. आणि आज इथं आलोय म्हटल्यानंतर एका अशा व्यक्तीचा तर उल्लेख झालाच पाहिजे ज्यांनी खरं तर ही भाषा, इतकी गोड भाषा, जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली कलेच्या माध्यमातून. मालवण सम्राट मच्छिंद्र कांबळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वैभव, तुम्ही जी भूमिका साकारायचं खूबैखू मधली ती खूप सगळ्यांना आवडायची की जो एक गोष्ट सांगायचा ती एक झलक तर मात्र आम्हाला ऐकायचीच आहे, ती इतकी आवडते आम्हाला व्यक्तिरेखा तुम्ही जी करता ती. मी कोकण पट्ट्यातला, रत्नागिरी पट्ट्यातला, संगमेश्वरी बोलीभाषा ही आमच्याकडे बोलली जाते तर त्यातलं एक छोटस तुम्हाला किस्सा सांगतो मी तुम्हाला. तर झालं असं, सकाळला उठलो आणि तेवढ्यात माझा बावे आला, धाकटा पोरगा माझा, काय समजलं, मला म्हणला अण्णा नू वाईस जरा आयत्या का जाऊन येतो. तर म्हटलं आयता कोण रे, तर मनुष्याचा आयता नाही येता आयता, म्हटलं होय काय, तर आयत्याला कसं नाव पडलं माहिती आहे, तर झालं असं तर आयत्याचा बापूस तात्या मनुष्या, काय समजलो, तर तात्या मनुष्याला पहिली बायको होती आणि काय झालं ती प्लॅगात वारली. कुणाची तात्या मनुष्याची पहिली बायको कुणाची केला नव्हती, पालीची जमदाडे नाही जमदाडेची गेली होती काशी. काशी केला जमदाड्यांची आणि प्लॅगात गेली काशी. प्लॅगात गेली आणि दुसरी बायको गेला, कुठली गेला, या कनकाडीचं बेट नाही हा वांजवल्याजवळ, हा त्या कनकाडीच्या हा बेटावर त्याचा मोरे आहे ना, मोरे त्या मोऱ्याची पोरगी गेला, त्या मोऱ्याची पोरगी त्या मोऱ्याची पोरगी जी होती ती घोट टाकलेली होती, काय समजलो, आणि घोट टाकलेली होती आणि तिला होता पोरगा पहिल्या नवऱ्यापासून टाकलेला त्या पोरगा, चांगला हुशार पोरगा, तर सातवीत नापास झालेला होता पण तरी हुशार पोरगा. आणि ती गेली होती त्यानं, तर तात्यान मनुष्यानं काय केलं, ती बायको केल्यानं मोऱ्याची इदवा, काय समजलो, तर तिला पहिला पोरगा होता, ता तात्याला आयता मिळाला म्हणून तो आयता. आता येणार आहे आरती तुझ्याकडे, वैभवची हेअर स्टायलिस्ट, इतका टोकाचा रोल तुला याच्यामध्ये मिळाला. तर सतत तुमची जोडी आहे एकत्र, सतत जोडीनं तुम्ही काम करता आणि हे फक्त सध्या तुला माहितीये सेटवरती की वैभव पुरुष आहेत, तर खरंच जेव्हा शूट करतात तेव्हा किती मजा येते. ऍक्च्युली वैभव बरोबर मी एक नाटक केलं, एक फिल्म केली आणि आता एक छान अख्खी मोठी सिरियल करायला मिळते, त्यामुळे छान ट्युनिंग आहे आमचं आणि ते उपयोग होतोय त्याचा काम करताना. मला
माझ्या कॅरेक्टरची गंमत ही वाटते की घरात एक जो नवरा आहे म्हणजे पुरुष जो आहे जो अजिबात रिस्पेक्ट देत नाही आहे बाईला आणि तिला काम करायला लागतंय, तो घरी आहे दारू पितो आणि इथे पूर्ण विरोधी भूमिका आहे मांगलेची की जो बायकोसाठी इतका राबराब राबतोय, तिचा विचार करतोय, तिच्यासाठी बाई व्हायला तयार आहे, तो इतके कष्ट सहन करतोय, तर ती आणि त्या सगळ्या प्रोसेसमध्ये माझा एक छोटासा सपोर्ट त्याला कॉन्स्टंट, हे मला करायला फार मजेशीर वाटलं, मजा आली. छान करते स्नेहा. आता तुमच्याकडे येणार आहे वैभव मांगलेंचे सख्खे शेजारी तुम्ही आहात त्या सिरियलमध्ये आणि सतत त्यांच्या घरात तुम्ही डोकावत असता आणि खूप गोड व्यक्तिरेखा आहे जी आपल्या शेजारी नेहमीच आपल्याला बघायला मिळते, तुमचा कसा आहे अनुभव? लक्ष्मी आणि माझी मैत्री अशी आहे की ती जी गोष्ट तिच्या आई वडिलांना सांगू शकणार नाही ती वैभवला सांगणार नाही, पण ती माझ्यापासून कुठलीच गोष्ट लपवणार नाही हे मला माहिती आहे आणि त्यामुळे मी मदत करायला सगळ्यात पुढे असते तिला आणि तिलाही हे माहिती आहे की मला काहीही प्रॉब्लेम झाला तर पहिले मनीषा माझ्या दारात असणार आहे. आता येणार आहे अद्वैत दादरकर तुमच्याकडे, सिरियलमधले दिग्दर्शक तुम्ही आहात आणि तुम्ही खऱ्या आयुष्यात सुद्धा दिग्दर्शक आहात, लेखक आहात, अभिनेते आहात, तर हा दिग्दर्शक रंगवताना तो दिग्दर्शक उपयोगी पडला का? हो खरं तर खूप पडला आणि गेले काही वर्ष मी दिग्दर्शकच आहे, म्हणजे मला अभिनय करायला मिळाला पण परत दिग्दर्शकाचाच करायला मिळाला. सो मी खरं सांगायचं तर इतकं रिअल कॅरेक्टर आहे आणि हा जो समोर बसलेला माणूस आहे मंदार देवस्थळी त्याच्या अंगातले जे काही किडे आहेत किंवा त्यांना जे काही म्हणायचं असतं ते सगळं ते माझ्या थ्रू म्हणून घेतात त्या सिरियलमध्ये आणि मला त्या माणसाचा ॲटिट्यूड फार आवडतो. एकूण सेटवरचं त्यांचं कामाच्या बाबतीत सिरियस असणं, इतर वेळेला टाइमपास करणं, हेच सगळं ते कॅरेक्टर आहे. क्या बात है, क्या बात. खरं तर हा जो मंच आहे हा मंच आम्ही भाड्यानं घेतला कारण इथले जे एक व्यक्ती होते ते आम्हाला म्हणाले हा मंच आम्ही तुम्हाला देतो पण हा आमच्या लग्नाचा मंच आहे, खरं तर इथे एक लग्न पण होणार होतं आज, आम्ही म्हटलं थोड्या वेळासाठी मी वापरतो आणि मग तुम्ही हवं तर लग्न लावा, पण आता असं झालं वेळ खूप झाला ते म्हणतात आमचं लग्न लावून घ्यायचं आम्हाला इथे, त्यामुळे आता त्यांचं लग्न पहिल्यांदा बघूयात ते कसं लागणार आहे आणि मग आपण आपला कार्यक्रम पुढे कंटिन्यू करूया. तोपर्यंत तुम्ही समोर स्थानापन्न व्हा. तर ज्यांचं लग्न आहे ते आता उरकून घ्यायचं मला काम मिळालेलं आहे. बोलावतो या लग्नातले नारायण म्हणून जे सगळीकडे वावरत असतात भाऊसाहेब कणकवलीकरांना या. हा कसा गावालेनो. वा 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 थांबले, नमस्कार. नमस्कार. आता आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुम्ही इलेलास तर तुमचा स्वागत होकच व्हाया आणि गाराणाचा होकच व्हाया. वा वा होय महाराजा म्हणा मी म्हणलो. हा बारागावच्या बारा वेशीच्या बारा वैभवीच्या महाराजा. चला हा वैभवीची टीम आपल्या गावातील या, त्यांका सुख समाधान लागू दे रे महाराजा. हैसर जेवढे मान्यवर बसलेत आमचे रसिक प्रेक्षक बसलेत त्यांका सुखी समाधानी ठेव रे महाराजा. आणि या वर्ष सगळ्यांका सुखाचा आणि समृद्धीचा जाऊ दे रे महाराजा. आणि भाऊ कदमच्या पंचवर वैभव मांगले हसू दे रे महाराजा. तर आता घराणा झालेला. काय गो तुमचा हो माता पुढच्या कामाक लागा, फटकी इली तुमच्या तोंडार ती चला. तर कोकणाचा कॅलिफोर्निया झालाच पाहिजे आणि हा विकासासाठी म्हणजे कॅलिफोर्नियासाठी विमानतळ इथे झालं पाहिजे आणि त्यासाठी फुल्ल फुलाची पाकळी म्हणून मी माझी 2 एकर जास्त झाली 2 मिनिटे पराबळका काहीतरी ठेवू का 2 गुंठे जागा देतोय. 2 गुंठे जागा देतोय विमानतळाला. विमानतळाला 2 गुंठे जागा बस झाली उभा तरी राहा. तर आमच्या कोकणाचा विकास. ओ ऐकलास काय गो हट्ट्यात गेलो तुमचा विकास बाळग्यात परसाकडे झाली आधी येऊ जरा धुवक दे का. तर परसाकडे याचा असा विषय बदलताना म्हणतो. तर मंडळी आज आमच्या मालक्याचं लग्न वर्गा म्हणजे कसा सुशील चांगला शिकलेला आदर करणारा तुम्ही गेलास जेवल्याशिवाय सोडूचा नाही माका मागे बोलला भाऊ जेवलास. मी म्हटलं हो बरं जेवले थोडी घेतास चाल चाल.
छान ते नवरीत बघूच सगळ्यांना बोलवा मुलीला बोलते मालत्या ये गो. काय करतो नाचतं कसला हा तुझी आऊस नाचायची अशी बरं गाणं गाव देत हा गा येत तेवढं तरी येत हा बघ वा आपसूक हात जाताना खाना जवळ तू जा हात जा हात जा चल तयार होऊन येते जा जा तयार होऊन येते. ओ भाऊनो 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 काय रे त्या नवऱ्या मुलाची आवाज अडली ती म्हणते 5000 सूट होय नवऱ्यात 500-600 शिवाय कपडे घालत नाही 5000 सूट होय हो चला रे काय नको आता तुमका पोराची ओळख करून देत हा पोरगा कोणा देत कळू द्या हा लाखात एक हो देखणो वा वा काय वर्णन करू त्याचा काही करा गरीबीतून शिकलो हो मग अरे तुका सांगते चहाच्या टपरीवर कामाक होतो वा आता मोठ्या पदावर कलेक्टर आ कलेक्टर क्या बात आहे कुठे अभिमान आमका आमचा पोरगो कलेक्टर झालो कुठे हे लक्ष्मी थिएटर मध्ये तिकीट कलेक्टर मन भरून नमस्कार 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 नमस्कार. अरे देवा सकाळी नाही सकाळी म्हणजे फ्रेश फ्रेश व्हावं लागतं ना. अबे पागल आहे का बे तू भेटळ बंद करून आला बरं झील काय बरोबर ना झील नाही विदर्भात पाऊस नाही काय नाही काय नाही पाणीच नाही तर झील कुठून येणार आहे कलमा का आंबे नाही मजा नाही फुकट गेला कलम नाही ना नाही माझ्यावर लय कलमा लागल्या कलमा लागले बाबा आंब्याची कलम नव्हते मी वेगळी भाषा आहे आमची वेगळी भाषा आहे कलम झील झील तुझा पोरगो झील अच्छा पोरगो नवरो मुलगो नवरो मुलगो था काय तिकडे अरे नमस्कार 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 काय करायचं याचा चुंबकीय पॉइंट गेलाय एक मिनिट ते काय हे चुंबक दाखवा नमस्कार हे वेगळंच धरून ठेवलं लागतं त्याला त्याचा प्रॉब्लेम आहे त्याचा म्हणजे आमच्या एंटिनावर कावळा बसला होता त्यांनी म्हणून तो असा झाला एंटिनावर बसला कावळा यामुळे टीव्हीवर येतात मुंग्या मग हा आपल्या घरात बसून दुसऱ्याच्या घराचा टीव्ही बघते एक डोळा इकडे आणि एक डोळा तिकडे असे झाले
कन्याकुमारी बाळा तू जा तयारी करून ये तयारी करून तयारी काय सेलिब्रिटी येणार ना तो कारंडो अरे हो तुमका माहिती आहे काय नाही लग्नाक मोठी मोठी मंडळी बोलवली क्या वाद सेलिब्रिटी अरे म्हणजे सेलिब्रिटी म्हणजे सेलिब्रिटी अरे तू ह्या नाही बघत चला हवा येऊ द्या सागरकरांना म्हणजे हा तो आला लक्षात माझ्या तो म्हणतो अरे कसे आहे सगळे बसताय ना हसताय ना हसताय ना असत ते हसताय ना आहे हा ते आपुलकी ने विचार यार मी म्हटलं तो पोरगा इतका विनवण्या करते बसताय ना मी 9:30 ला रेग्युलर देते काय चुकीचं प्रमोशन सागर कांडे होतो नाही का वेगळा आवाज काढता ओ भाऊनो काय बोलता नाही कळता नाही काय पण बोलतो जा रे तर मुटलो पोरगो फोटो एकदा फोटो माझ्यासोबत मी काढू काय प्रॉब्लेम आहे मी फोटो काढू काढा ना अरे सेलिब्रिटी आहे तुम्ही अरे जबरदस्त कॉमेडी आहे कॉमेडी तुम्हाला सांगतो तुम्ही असू दे ना हात हात अरे तुम्ही फार फेमस आहे आमच्या घरामध्ये खूप लोकांना आवडतं माझी बायको पोरग इतके फॅन आहेत तुमचे म्हणजे आमच्या पूर्ण घरामध्ये तुम्ही हास्यास्पद आहे पूर्ण घरामध्ये हास्यास्पद आहे तुम्ही हॅलो हॅलो कोण आहे कोण आहे हा थांब ना एक मिनिट कोण कोण आहे कोण बायको आहे बायको एक मिनिट अरे तुला एवढ्या मोठ्या माणसाच्या फोनवर फोन करते अरे कोण आहे हा कॉमेडी आहे कॉमेडी माझी बायको आहे ती तुमची बायको सॉरी सॉरी वहिनी वहिनी सॉरी सॉरी बरं मला वाटलं असं द्या हे तुमचे हे तुझं नाव काय रे तुमचे हे आणि आम्ही इथं बसलोय आता अगं लग्नाला आलो एक मिनिट वहिनी सॉरी सॉरी आय लव्ह यू चिंता विरोध सांगितलं पण काय मी जाऊ कॉमेडी चला ना लवकर करा ना प्रश्न चला प्लीज दोन चार आवाज काढा तुम्ही लग्नाला बोलवलं तुम्ही मी लग्न अटेंड करणार आणि जुने कॉमेडी नाही मी नाही काढणार नाही नाही मला नाही जमणार आवाज काढतो मी अजून आवाज काढला नाही घेतलेला आहे वापस मी कानावर बदल्यावर बोला आमिर खान जबरदस्त आमिर खान क्या बात है अस्त अजून का अजून का कॉमेडी हा कॉमेडी हे आना कैसे बोल रही हो देखो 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 मेरी आंखों में ऋतिक रोशन कॉमेडी ऋतिक रोशनचा आवाज करतोय का इथे ऋतिक रोशन करतोय मी इथे त्यांना कळत नाही का घेऊन जा ना त्यांना अरे मग ओळखीचा आवाज काढ ना सेलिब्रिटी
हॅलो केवढा भिंगाण आहे रे इकडे. अरे हसताय ना रे, गावरावा भूसनाळ्यानो. अमिताभ बच्चन मी जीव घ्यायचा जाऊन कुठेतरी तरी नाही ओळखलं तर मी काय करू, मी काढतोय बरोबर आवाज. त्या कामासाठी आलं ते करूया ना आपण. शांत राहा, देतो मी झालं 5 मिनिटं थांबा सगळं. ए नवरा मुली बोलवता नवरा, फोटो बिटो काढून घ्यावा खाली जाऊन जरा. एवढी मंत्रिमंडळी मागलो इलो असा फोटो काढा. झालं ना आता मगाशी फोटो खाली खाली जरा. किती वेळ जात तुला? 5 मिनिटं जाते. 5 मिनिटात मला जाईल. तुमची लय नाटक असतात रे ऍक्टर लोक. ए इकडे लाईट थोडा कमी करा रे. तिकडे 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 थोडा तिकडे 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 काढा सर, तिकडे थोडासा. काय फोटो काढतो ना? 1 मिनिट. चांगल्या कामात दिले. हा दुःख झाला इकडे. चेहरा चेहरा हसरा अरे तो हा कुठे भजी? अरे आता भजी गय. कोणा बेटा जा जा लग्न करायला, मोठ्या माणसाला घरी पाठव. अरे हा भजी भजी. हा हे सेलिब्रिटी. हा सेलिब्रिटी येते. फोटो फोटो काढायचा, फोटो काढायचा मला, फोटो काढायचा. अरे काय येतो तो? आता तुम्ही ते माकडाचा खेळ करा, माकडाचा. प्लीज जरा यांना पाय पडा, महत्वाचं काम करू. तिकडे पकडा. म्हणजे काय करूच लागतो? बूट होय बूट काढून घेऊ असं काय? अरे चप्पल घालून आला. 1 मिनिट थांब. ए बूट दे रे. मला घरी जायचं. अरे बूट लपव. माझे बूट असू दे ना, देतो ना. कॉमेडी माणसार ५००० कोट होय होतो ना हे जो बरो कारण द्याचो घेऊन टाका. बरोबर. ए दे रे. हे लग्न होऊच नाही. काय मोठ्या जावायचं का मानपान करायची का पद्धत बिद्धत आहे की नाही तुमच्याकडे? शर्ट पण घेतला ना साधा. थांब थांब बरोबर आहे तुझा. जावाई माणसाचा मान ठेवला पाहिजे बाबा. या शर्टावर ही पॅन्ट जात नाही. माझा ती पॅन्ट होईल.
तर दिग्दर्शकांना मला विचारायचं, मंदार सर, खरं तर यापूर्वीची सिरियल सुपर डुपर हिट होती, आहेच, आणि त्यानंतर म्हणजे जान्हवी जितकी हिट झाली त्यानंतर आम्हाला उत्सुकता होती की तुम्ही कोणाला आणणार, आणि तुम्ही लक्ष्मी आणलीत, दोन दोन लक्ष्मी आणल्यात असं म्हणायला हरकत नाही. आता कसा आहे अनुभव आणि कसं वाटतं? खरं तर खूप चॅलेंजिंग होतं हे लक्ष्मी हे पात्र तितकंच लोकांपर्यंत पोहोचावं ह्याच्यासाठी आमची खूप धडपड चालू होती. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक कुटुंबाला ते आपल्या घरातलं पात्र वाटावं. जसं मालिकेच्या गोष्टीच्या बाबतीत आपण म्हणतो तसं ते पात्र आपलं वाटणं, आपल्या घरातलं वाटणं हे खूप मोठं लक्षण होतं, आणि ते मला वाटतं ह्या पात्रांनी साध्य केलं आहे. लक्ष्मी या कॅरेक्टरनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्त्रीचं प्रतिनिधित्व ही लक्ष्मी करते. वा, खरं तर आम्ही जेव्हा जेव्हा कार्यक्रम करायचो तेव्हा आमचेच लोक ऑडियन्समध्ये बसवायचो आणि ते प्रश्न विचारायचे, पण एवढा मोठा ऑडियन्स असताना कोकणचा त्यांना संधी मिळाली पाहिजे की त्यांच्या मनात या कलाकारांच्या बद्दल काय भावना आहेत. बघूयात कुणाला प्रश्न विचारायचे आहेत. तुम्ही पटकन हात वर करा, मी मागे येतो. कोणी हात वर केला होता? मी प्राध्यापक हरिभाऊ भिसे. मी मंगलेशांचा मोठा फॅन आहे. फार पूर्वीपासून त्यांची नाटकं मी बघितलेली आहेत, आणि यापूर्वीच्या एका त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी लता दीदींचा आवाज काढून गाणं म्हटलं होतं, ते येथे म्हणावं अशी माझी विनंती आहे त्यांना. नमस्कार. आपल्यासाठी एक दोन ओळी म्हणून दाखवते, प्रयत्न करते, अलीकडे आवाज लागत. वा वा. माझं नाव सुरेखा. मी वैभव सरांसाठी एक पत्र आणलंय. क्या बात, कोणाचं आहे? ऍक्च्युली त्यांच्या मित्रांचं आहे. त्यांना आज इथे यायचं होतं, त्यांना येता आलं नाही इथे, त्यामुळे मी म्हटलं तुम्ही लिहून द्या, मी पोहोचवते म्हणून. त्यांचं पत्र मी आणलंय, ते वाचून दाखव. प्रिय वैभव, कसा आहेस? पूर्वीसारखाच ना? कुचकट गंमत केली रे असं वाटेल तुला, पण मनापासून होतं. आज तू खूप मोठा झाला आहेस, फार बरं वाटतंय. आज कदाचित तुला आमची आठवण येत नसेल, पण आम्हाला मात्र रोज येते. हा, ओळखलंस का कोण? आपण रोज एकत्र शाळेत जायचो, एकत्र खेळायचो, पोहायचो आणि सायकलवरून फिरायलाही जायचो. ती मजा काही औरच होती ना. आता मोठ्या AC कारमधनं फिरताना येते का रे तशी मजा? पण वैभव, एक मात्र आहे, जोपर्यंत आपण सगळे एकत्र होतो ना तोपर्यंत तुला एका शब्दानेही कोणाची बोलण्याची टाप नव्हती बघ. पण पुढे काय, तू मुंबईला आलास आणि आपलं कनेक्ट हळूहळू कमी व्हायला लागलं. पण आज आपण जरी एकत्र नसलो ना तरी तुझा आम्हाला सार्थ अभिमान आहे रे, की कधी काळी आपला ग्रुप होता, आपण एकत्र असायचो. आता आपली भेट बहुतेक पुढच्या जन्मीच. तुझे आणि तुझेच केस. आता काय बोलायचं? एक खरंच चांगलं पत्र आलेलं आहे, आणि आमचे पोस्टमन काका जेव्हा येतात तेव्हा खूप भावनिक पत्र घेऊन येतात. त्यांनी एक पत्र आणलेलं आहे आज, खरं तर ते कोणा एकासाठी नाही आहे, बघूयात ते कुणासाठी आहे. या काका. हे
पत्र आलंय माझ्याकडे, तुम्हीही ऐका. हे पत्र आहे तमाम बायकांसाठी आणि हे लिहिलंय तमाम पुरुषांनी. मी वाचून दाखवतो. सगळ्या बायकांना हात जोडून नमस्कार. आजही बायका वडाच्या झाडाच्या फांद्या तोडताना दिसतात. जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून त्याला दोरे बांधणाऱ्या या निरागस बायका बघितल्या ना की त्यांना सांगावंसं वाटतं, बाई त्या फांदीचं आयुष्य का संपवलं? वड जास्त कामाचं आहे, औषधी आहे, हजारो लोकांना सावली देतो. तुझा नवरा पगार तरी घरी देतो का? पण मी असं बोलत नाही आणि मला माहिती आहे की असं बरंच काही डोक्यात असून सुद्धा तुम्ही बायका खूप शांत बसता. खरं तर जगात कुठलाच अर्थशास्त्रज्ञ देशाची अर्थव्यवस्था सांभाळायला सल्ला देण्यापलीकडे काहीच करू शकत नाही. घराची आर्थिक घडी बसवण्यात स्त्रीचं योगदान मात्र 100% असतं. तरी अर्धे नवरे बायकोला म्हणतात तू गप्प बस, तुला व्यवहारातलं काही कळत नाही. बायकांना गाडी चालवता येत नाही हे 10 वेळा गाडी ठोकलेले पुरुष सुद्धा तोंड वर करून सांगतात बायकांना. तरी कशा काय ऐकून घेता तुम्ही सगळं? हे सौभाग्याचं रक्षण करण्यासाठी मनापासून प्रार्थना करणाऱ्या बायकांनो, 7 पिढ्यात एकदाही तुमच्या नवऱ्याच्या खानदानात कुणाचंही नाव पेपरमध्ये आलं नसलं तरी तो न चुकता रोज पेपर घेऊन 1/2 तास टॉयलेटमध्ये बसतो. तेव्हा बाहेरून कडी लावून त्याला दिवसभर तिथेच कोंडून ठेवावं असं वाटतंच ना तुम्हाला? पण तुम्ही एवढ्या दयाळू की तसं कधीच करत नाही. तुम्हाला मालिका बघायची असते पण नवरा खुशाल क्रिकेट बघत बसलेला असतो पाय पसरून. रागात रिमोट घालावा नवऱ्याच्या डोक्यात असंही येतं तुमच्या डोक्यात, पण तसं तुम्ही करत नाही. कधी छान आभाळ आलेलं असतं, बाहेर पडावं नवऱ्यासोबत, पावसाचे थेंब झेलावेत अंगावर, असं असतं तुमच्या डोक्यात. आणि नवरा नवरा सोफ्यावर पडल्या मस्त कांदा भजी कर ग असं सांगतो. तेव्हा आज कांद्याऐवजी नवऱ्यालाच बेसनाचं पीठ लावून कढईत टाकावं असंही वाटतं तुम्हाला. पण तुम्ही भजीच तळता खमंग उभ्या राहता खिडकीतल्या पावसाचे थेंब झेलत. तुमच्या मनातलं आभाळ मात्र डोळ्यात येतं. नवऱ्याला पत्ता नसतो त्या भरून आलेल्या आभाळाचा. नवरा मग आठवेल तेव्हा भजी छान झाली आहे ता असं सांगतो. आणि तुम्ही पण सुखात नाहून निघाल्याचा अभिनय करता. नाहीतरी तुमच्यापैकी कित्येक जणींना पिझ्झाचे डोहाळे वडापावावर भागवावे लागले असणारच. हे देशातल्या तमाम सोशिक बायकांनो, कधी तुम्ही खूप राबून मोठ्या कौतुकाने सुरमई बनवलेली असते. वाटत असतं वासानेच वेडा होईल आणि मिठी मारेल नवरा. आणि दार उघडतं तेव्हा फक्त दारूचाच वास पसरलेला असतो घरभर. तेव्हा सुरमईचा काटा काढावा, त्या सहजतेने या नालायकाचा काटा काढावा असं वाटून जातं तुम्हालाही. पण असं काहीच तुम्ही करत नाही म्हणून आभारच मानावे लागतील तुमचे. नवरे खुशाल म्हणतात आजकालच्या बायका साधा फराळ पण करत नाहीत दिवाळीत,
माझी आई काय बनवायची फराळ, तेव्हा तुम्ही त्याला का सांगत नाही की तुमची आई फराळ बनवायची कारण तुमचे वडील रोज बिअर बार मध्ये चकनाला शेव आणि चकली खाऊन येत नव्हते हो, असं का सांगत नाही तुम्ही? रविवारी तुम्हाला आराम करायचा असतो, पण चार मित्र जमल्यावर पत्ते खेळता खेळता नवरा मोठ्या थाटात सांगतो चहा टाक ग चार कप आणि खायला दे काहीतरी. तुमच्या ओठावर आलेलं असतं नोकर आहे का मी, पण ते तुम्ही तुमच्या ओठातच ठेवता. तरी सगळं जग म्हणतं बायकांच्या पोटात काही राहत नाही. खरं तर ही पुरुषांनी सोयीस्करपणे स्वतःची समजूत घातलेली आहे. बायकांनी आपले काय काय अपराध पोटात घातलेत, बायकांचं नवऱ्याबद्दल खरं खरं मत काय आहे हे जर त्या स्पष्ट बोलल्या तर कित्येक पुरुषांना पुन्हा आईच्या पोटात परत जावंसं वाटेल, या जगाला पुन्हा कधीही तोंड न दाखवण्यासाठी. तरीही हे सहिष्णू बायकांनो, मला खात्री आहे एक दिवस तुम्ही हे मनात साचलेलं नक्की बोलाल, पण आज एक पुरुष म्हणून मनापासून माफी मागतो तुम्हा सगळ्यांची, सगळ्या पुरुषांच्या वतीने माफी मागतो. काही बायका म्हणतील की मी असली नाहीये, मी नाही ऐकून घेत सगळं, सरळ शिव्या देते, एकदा तर थोबाडीत मारली नवऱ्याच्या, तर कृपया गैरसमज नसावा. हे पत्र तुमच्यासारख्या रणरागिणीसाठी नाही, तर तमाम सोशी सहनशील आणि 24 तास घरात बिन पगारी राबणाऱ्या गृहिणींसाठी आहे. पुन्हा एकदा समस्त पुरुषांकडून समस्त बायकांना माफी मागतो. मंदिरा, या पत्रावरती मला तुमचं उत्तर हवं. मी फार स्पीचलेस आहे, कारण हे मला असं वाटत होतं की काहीतरी याच्यात वेगळंच आहे, पण नंतर मला सगळं की हे किती छोट्या छोट्या गोष्टींना हात घातलेला आहे, की ज्या गोष्टींचा विचारही केला जात नाही आणि रोजच्या जीवनात ज्या सहज दुर्लक्ष केल्या जातात, आणि त्या गोष्टींवर पोस्टमन काकांनी जे काही म्हटलं आहे ते फार टचिंग आहे. वा काका, थँक्यू, तुम्ही आलात आणि हे छान विचार इथपर्यंत पोहोचवले. काकांसाठी एकदा जोरदार काया, धन्यवाद वैभव. आता काही प्रेक्षकांच्या मनातले छोटे प्रश्न आहेत, रॅपिड फायर, पटापट त्यांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. बर, पहिल्यांदा साडी कधी नेसला होता आयुष्यात? आठवत नाही, पण मालवणी डेज नावाची एक सिरियल आम्ही करायचो तेव्हा मी नेसलो होतो, मला आठवते. अच्छा, कुठली साडी आता जास्त आवडते, सहावारी का नऊवारी? अरे काय प्रश्न, हे लोकांच्या मनातले आहे. खरं तर कुठलीच नाही, पण त्यातल्या त्यात बाई दिसायला होतं नऊवारी मध्येच. कुठल्या रंगाची लिपस्टिक जास्त सूट होते असं तुला वाटतं आता? माहिती आहे ना, तुम्ही सांग. नाही, गुलाबी. वा वा, म्हणून त्याला फील यावं, बाकी काय नाही. गुलाबी आहे. अरे तू गुलाबी नजरेनी बघ, रंग तुझ्या डोळ्यात आहे. आता एक वेगळा प्रश्न आहे की आपली टॅगलाईन आहे बाईचं दुखणं बाईलाच कळतं, तर वैभव कुठली अशी गोष्ट आहे जी खरंच पुरुषांना अजूनही कळत नाही स्त्रियांबद्दलची, जी आपल्याला कळायला पाहिजे असं तुला आता स्त्री झाल्यानंतर वाटतं? बाईची सहनशीलता. इतक्या आघाड्यांवर स्त्री सहन करत असते ना, मग ते अगदी मुलापासून असेल, सासूसासऱ्यांपासून असेल, ते नवऱ्यापर्यंत असेल, ती प्रत्येक गोष्टीत सहन करत राहते. आणि तिची जी सहनशीलता आहे ती मला वाटतं फार विलक्षण दांडगी स्त्रियांकडे असते, तर ती मला वाटत नाही आहे पुरुषांना कळली, ती सहनशीलता जी आहे ती, आणि त्याचा मला वाटतं ते एक धडा घेण्यासारखी गोष्ट येईल. वा,
नमस्कार सगळ्या रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार. मंडळी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता यावं म्हणून गेल्या महिनाभरापासून आम्ही महाराष्ट्र दौरा सुरू केलेला आहे. पण काही घटना आमच्या कानावरती येत आहेत, त्या अशा की या कार्यक्रमाच्या नावावरती काही संस्था काही व्यक्ती तिकीट विक्री करतायत, खोट्या जाहिराती करतायत. तर सर्व रसिक प्रेक्षकांना झी मराठीतर्फे मी निलेश साबळे आवाहन करतो की कृपया अशा खोट्या जाहिरातींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण झी मराठीनं आत्तापर्यंत जे जे कार्यक्रम केलेले आहेत कुठल्याही जाहीर कार्यक्रमासाठी झी मराठी कुठल्याही पद्धतीचं शुल्क कधीही आकारत नाही. त्यामुळे आपणाला या कार्यक्रमासाठी फक्त एक मोफत प्रवेशिका घ्यायची आहे, जी कार्यक्रमस्थळीसुद्धा उपलब्ध असेल. कुठल्याही पद्धतीचं शुल्क कुणालाही आपण देऊन स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. त्याचबरोबरीनं ज्या ज्या गावांमध्ये आम्ही चित्रीकरण करतो आहे तिथल्या रसिक प्रेक्षकांना एक आवाहन करेन की कृपया शिस्त पाळून या कार्यक्रमाला आपण सहकार्य करावं. आम्ही लवकरच तुमच्या गावात येतो आहे. धन्यवाद. मी आभार मानू इच्छितो इथे उपस्थित असलेले विक्टर डांटीस यांचे, पोलीस अधीक्षक श्रीयुत दत्तात्रेय शिंदे यांचे जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी, पोलीस उप अधीक्षक पद्मजा चव्हाण मॅडम यांच्यासाठीही जोरदार टाळ्या त्यांचेही आभार, पोलीस निरीक्षक सुनील मोरे सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि या शाळेचं पटांगण मोफत उपलब्ध करून देणारे विद्यामंदिरचे अध्यक्ष सुरेश कामत सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या, श्री अमित नाईक आणि समस्त कणकवलीकरांचे मनापासून आभार. तर मला खूप छान वाटलं की आज या निमित्तानं तुम्ही या मंचावरती आलात. महाराष्ट्र दौऱ्याच्या निमित्तानं आम्हाला कणकवलीत यायला मिळालं. पुन्हा एकदा मनापासून मी आपले आभार मानतो आणि सौभाग्यवतीच्या पुढच्या वाटचालीला मनापासून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तर मंडळी, कोकणचा हा पाहुणचार अनुभवल्यानंतर आता आम्ही निघालोय पुढच्या गावात. कदाचित ते तुमचं असू शकतं. भेटूयात पुढच्या गावात नवीन सेलिब्रिटींसह. बघायला विसरू नका आपला लाडका कार्यक्रम. चला हवा येऊ द्या महाराष्ट्र दौरा.